एवरीवन अँड वेलकम टू माय चॅनल। तर कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की आपण संध्याकाळी किंवा सकाळी नाश्त्याला काय खायचे। पण जर आपल्याकडे सकाळच्या किंवा रात्रीच्या शिळ्या पोळ्या उरल्या असतील तर त्याचा आपण कुस्कुरा करू शकतो। तर आज आपण शिळ्या पोळ्यांचा कुस्कुरा कसा करणार ते बघत आहोत। गॅस पेटवते, 1 टेबलस्पून ऑइल ॲड करत आहे। तेल आपले चांगले गरम झाले आहे। त्यात मी 1 चमचा मोहरी ॲड करत आहे, 1 चमचा जिरं, हा थोडासा लसूण, घालून घेऊया। लसूण टाकल्यानंतर मी हा एक बारीक चिरलेला कांदा टाकत आहे। कांदा परतल्यानंतर मी हा अर्धा टोमॅटो टाकत आहे। चांगलं हलवून घेऊया। आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकत आहे, 2 चमचे तिखट। कांदा टोमॅटो परतल्यानंतर हा मी 3 पोळ्या आहेत माझ्याकडे, त्याचा मी कुस्कुरा केला आहे। आता मी हाच टाकते। त्यात मी आता मीठ टाकणार आहे, 1 चमचा मीठ टाकत आहे। चांगलं हलवून घ्यायचे। मिश्रण चांगलं हलवून केलेले आहे आणि अशा प्रकारे आपला पोळीचा कुस्कुरा झाला आहे। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा।